प्राजन भक्तवृंदाक स्वागत असं भागवत पुराण कोंकणी तर्फेनी आणि भागवत पुराण कोंकणी त्यांनी जगन्नाथ रथयात्रे वैरी स्पेशल कीर्तनिया सेशन करता असाची तंत पुराजनांक रथपुरक जाऊन स्वागत करता असं हावं तशीची आज स्टार्ट करच पुढे मंगळाचरण सांगून कीर्तनिया स्टार्ट करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कथामह्यं ददाति स्वपदातिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं श्रीवैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेशा गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. प्राजनांक स्वागत असं पहिली सेशन अंतू शाश्वती गंधर्विका माताजी दाखवून मुखाराविंद दाखवून आम्ही जगन्नाथाले मस्त कहाणी ऐकलींची आणि तागेल लीला आणि तागेल चंदाई तागेल रथोत्सवाचे आणि तागेल रथाचे विषयारी आम्ही मस्त पुरा कहाणी ऐकलींची. तशीची हांव एक कहाणी सांगूक इष्ट पावता. हांव मथुरा माताजीले एक सेशन ऐकलेली तातूंतली कहाणी भारी खुशी जाल्ले. एक 2 मिनिटांनी सांगच्याक हांव प्रयत्न करता. मग हांव सांगच्याक तितले कसले गोत्ता म्हाका जाल्यार हांव ट्राय करता. हरे कृष्णा. जगन्नाथ तू कितलेक करुणामयी म्हणून सांगल्यारी तुम्ही पुराजन ऐकली तागेल कहाणींत तागेले मातृवात्सल्य अंतू तात रथोत्सव जावन गुंडीच्या मंदिर आयला तागेल अवसुलगर कडे. तशीची तो कितले करुणामयी म्हळ्यारी तो आवसु बगेच्या वरना आवसुले प्रीत चरुडाल वरी तो करतके. आम्ही केदना तागेल कृष्णाल कहाणी ऐकताना आमक तागेल भावारी ताण कशी ते लील केला म्हणून सांगून भागवता मानतो दशमस्कंदांतू तागेल वर्णन केलेलं अस. ते कहाणी भारी चंद अस. तशी एक पंत महाराष्ट्रा दाखून टूरिस्ट येताचके जगन्नाथपुरीक रथयात्रा पळोवच्याक. तेन्ना तांगेलोट्टू एकली करारुबाई म्हणून सांगून एकली भक्तीण येतके. ती जगन्नाथाक पळोवन ती भारी खुश जातकी. ती वापस वचनाकय थंय रावतके. थंय राबून नित्याची ताका सकणी पुडुटोन एक किचडी करचके. सकणीची हांवची ना काय ना तिगेल एक भक्तीन एक तिणे किचडी कोरनो मिगेल पुत्ता एक पोट्टा भूक करता म्हणून सांगून 4 4:30 भितर तिने कोरनो दवरचके. अशीच नित्य करता करताची ಸ್ವಲ್ಪ दिवस नंतर तिगेल घरकड एकलो साधू येतके. साधू येऊन पळोवन सांगते कसला मा हे तुम एक क्लीन ना काय ना न्हाय नाशी करनाशी तू देवाक निवेद करचू सम नाही म्हणतके. तेदना ती म्हणतके वैव मग ಗೊತ್ತಾ हांव तशी करता पाय दाखून म्हणतके. तशी ती नेक्स्ट डे दाखून न्हावनो पुरा कोरनो क्लीन कोरनो वसरेनी बारी चंद कोन क्लीन कोरननी देवाक निवेद कोरोक रेडी करतके. तेदना नित्य केदनाची जगन्नाथ देव येवन सान चल्लेल रूपार येवन खाऊन वचके. त्या दिवस तो आईल काही आईलारी हिगेले
तीन म्हळ्यारी क्लिनिंग आनी कोरंगे न्हू करता मस्त वेळ झालके तेदान तो म्हणके देव येवन न्हू चल्लेल रुपार येवन म्हणके करुमा म्हणके म्हळ्यारी तिका वगी वगी कोर्न वाडी म्हाका म्हणके तशीची करताना वेळ जाल्ले म्हण सांग वगोगी खावन गे न्हू तो वग्गी वचून देवस्थाना वचून बसतके आणि मुखारसून ಸ್ವಲ್ಪ वेळान काणी सांगता हेंची कंटिन्यू जी करूया मिगेल एकलेले काणी ऐकून तुमका राजनांक बोर जाताले मुखार कंटिन्यू करता तशीची हरे कृष्णा आय कीर्तनी ऐकूया मुखारसून प्रणाम मंत्र सांगू येता असाची ना प्रभु चरडा तू सांग देवा हरे कृष्णा श्री श्री जगन्नाथ सुभद्रा बलभद्रा सुदर्शन प्रणाम मंत्र देव देव जगन्नाथ प्रपन्नाति विनाशना पाहि मां पुंडलीकाक्षं पतितानां भवसागरे जय देवी भक्तिदात्री प्रसिद्धा परमेश्वरी जय देवी सुभद्रा त्वं सर्वेषां भद्रदायिनी नमस्ते तु हलग्रामा नमस्ते मुसलायुधा नमस्ते रेवती कांता नमस्ते भक्तवत्सला सुदर्शना महाज्वाला कोटि सूर्य समप्रभा अज्ञानातिमिरान्धानं वैकुंठापथ प्रदर्शका हरे कृष्ण हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद चरडा भारी चंद कोण सांगला तुवें अशीची कीर्तनीय येवका सांगका म्हण सांगून हांव निमगून घेता तशीची करुमा काणी मुखारसून व्हरता तशी करुमा ती दिसताना वेळ जाता सो तेदना तो वगी वगी खावन देवस्थाना वचून बसता ही देवस्थानात बागील काढताना पांडास लेखताके देवाले तोंडाक आम्ही नैवेद्य कसं लेकर न्ही देवाल तोंडा बरी खिचडी बसला मो इत्याक म्हूण सांगून अशी लेखताके तेदना त्या दिवस अशीची कसले आशापुरा म्हूण सांगून तांणी सोडताके मागीर थंय पुरा पांडाक नैवेद्य घेता आसतना नैवेद्य अर्पण करताना पांडाल तांणी आचमन करून घेताना तांतू दाखून दिसतके देवाक देवांनी स्वीकार केला की ना म्हूण सांगून तांतू कळतके तेदना अशीची ताका पांडाक सांगतके देव स्वप्ना येवन समून म्हळ्यारी म्हाका करुमाले खिचडी भारी लायक तिका सांग म्हाका वगी वगी कोरून वाडू सांग पाय दाखून ती मस्त वेळ कोरून वाडली म्हाका तशी जावन म्हाका येवच्या वेळ जाल्ले म्हूण सांगून देव कितले करुणामय जावन तांकां सांगतके तशीची आमी अपास मुखारसून वचून आनी अपास नेक्स्ट काणी कंटिन्यू करता नेक्स्ट आमगेलो कीर्तनीय सांगू येता आसाची शिल्पा हेगडे माताजी हानी जगन्नाथ हे किची ते ओडिसीचे ते सांगू येता आसाची शिल्पा माताजी तुमका स्वागत आसा सांगाचे माताजी हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण साले बेग रचित जगन्नाथ हे किची मागू नाही मोनतो ते ह्या भजनेचे अर्थ अशें आसा हे जगन्नाथा हांव तुगेला कसनय मागना संप तुजवो जवो म्हाका कसनय म्हाका कोणेय अनुनाय नाका हांव शारदा बालिंतू एक हात बरी आशिल्ली तसले भूंय मात्र निमगीत आसा मिगेल दोळे तुगेल सुंदर रूप पळोवचे सोण दुसरी कसनय आश करनाची मिगेल कानू तुगेल कीर्तन आयकूच तशी जावो म्हणून आश काढता रात्री दिसू या जिब्बेरी भौतिक प्रपंचाचे खंयचेय पद सांगचे आश पावनाची ओ पीतवासा हे जगन्नाथा तू हळदू वस्त्र धारण कोरून आस तुगेल पवित्र नामाचे जप करचेची मिगेल कडेतनक विश्वास जावन आसका म्हणून हांव तुगेला मागता मिगेल नांक या प्रपंचाचे खंयचेय वासनाक आसक्ती घेनशी ती तुगेल महाप्रसादाचे तू धारण केलेल फुल्ला मालाचे तुळसीचे
श्रीगंधाचे आणि कर्पुराचे पोनबळ मात्र घेवची तशी जावो म्हणून आश काढता. ओ रामा वनमाली, ओ वेणुगोपाला, तू आपणाल भक्तांक आनंद दितलो. मिगेल बोट नित्य काळ हरिकृष्णाले जपान तू मात्र निरत जावन आसो म्हणून आश काढता. केळ जातीचे सालबेगो कवी सांगता की तागेल देह जगन्नाथपुरी तसेल पुण्यभूमीन तू त्याग जावो म्हणून देवाला आश पावता. हरे कृष्ण. जगन्नाथ हे किची मागू नाही म्हणतो ते, मागू नाही धन, मागू नाही जन, मागुची शरद बाली रुहाते, मागुची शरद बाली रुहाते. आना दर्शन नलोडे नयन, एक तुम्बे देखा, एक तुम्बे देखा बीना. सुनी बाकु काना नाईचे आना, तुंब चरिते कामना. जिव्हाना बांचाय ग्राम्य गाई बाकू रजनी दिवस. तुंब नाम बल केवळ संकाली, होयता पीतवास. नासा मोर तृप्ती लभयान, सुबास द्रव्य आग्राणी. तव चढमाला तुलसी कुसुमा, चंदन कर्पूर ध्यानी. मोहस्त अंगुली राम वनमाली, जपतो हरे कृष्णा. कहे साले बेग जतिरे यौवन, तो तीर्थे जाओ मो प्राण. जगन्नाथ हे किची मागू नाही म्हणतो ते, मागू नाही धन, मागू नाही जन, मागुची शरद बाली रुहाते, मागुची शरद बाली रुहाते. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मस्त चंद करून त्या वडीसीचे तशी लग्न कन्नडान जावं कशी जावं संगीत त्या वर्डिंग्स शिकच्या मस्त कष्ट असता. आणि त्या अर्थ फर्स्ट सांगून तुम्ही सांगिल्ली निमित्त ते पुराजना करेक्ट भावपूर्ण जाऊन आम्ही तंतू वच्चे जाऊच तशें जाल्ले. मस्त मस्त धन्यवाद माताजी. अशी प्रति एक कीर्तनियांत तुम्ही भाग घेताची, अशी सेवा कराची म्हणून सांगून हांव मागून घेता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तशी जगन्नाथ ते पांडाल्या सांगतके म्हाका वगी वगी कोरनो तिका खिचडी म्हाका नैवेद्य करू सांग म्हणून सांगून म्हणतके. तशीच त्यांनी पुराजन नेक्स्ट डे वचून पांडा वचून सांगताचके तू जगन्नाथाक वग्गी खिचडी कोरून वाडी सकाळीची नाव ननी कोरका म्हण ना म्हण म्हणला जगन्नाथानी म्हण म्हणताची. तशी ती प्रतीची दिवस तशी करता. सकाळी उठून ताका भक्तीनी नैवेद्य समर्पण करता. तशी प्रायजन जावन ती एज जातरी ती गत जाता तेन्ना
मस्त बेजार जाता जगन्नाथाक. अयो म्हाका नित्य दिवच्याक खिचीड दितशील करुमा नामवनी हांवनी कोणाला आतां दाखोवन खावचे म्हूण सांगून ताका मस्त बेजार जातके. तेदना त्या दिवस ती गेलेले दिवसू ताका नैवेद्य करताची पांडा. तेदना ते नैवेद्य करतना तावळ सांगिल वरी आचमन करून त्यांनी घेताना आता पांडांग दिसत काही देव स्वीकार करना काही प्रसाद नैवेद्य. तेदना इत्याक म्हूण सांगून कळतना करुमा वचून आसता. तांकां कळतरी देवा मस्त बेजार जातके यो म्हाका आनी केन्ना ना म्हूण सांगून. तेदना पांडा सांगताचे मनांत एक संकल्प करताचे की ताका आत्ताय ताका करुमा खिचडी डेली सकाळी वग्गी ताका नैवेद्य जातके. तशीची ताका स वेळा ताका नैवेद्य जाता म्हूण सांगून सांगिला हांव आयकलेलें आसा माताजीला दाखोवन. हरे कृष्ण. अशी मुखारसून वचा. नेक्स्ट कीर्तनीय सांगू येता आसाची अश्विनी शानबाग माताची. त्यांनी जगन्नाथ नीलधारी शिरो ते कीर्तन सांगता आसा ती सनातन गोस्वामी त्यांनी रचन केलेले कृष्ण लीला स्तव दाखोवन. हरे कृष्ण माताजी. तुमकां स्वागत आसा. कीर्तनीय स्टार्ट करा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. तुम्ही सांगेल वारी कृष्ण लीलास्तव पुस्तकाचे सनातन गोस्वामी रचित श्री जगन्नाथ नीलाद्री म्हणले एक भजन हांव सांगू प्रयत्न करता आसा. तुमगेला आशीर्वाद जाय. हरे कृष्ण. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. दारु ब्रह्मंधन श्यामा प्रसिद्ध पुरुषोत्तम. दारु ब्रह्मंधन श्यामा प्रसिद्ध पुरुषोत्तम. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लवादित प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लवादित भूति कोदरमान पाही नाना भोग पुरंदर. भूति कोदरमान पाही नाना भोग पुरंदर. निजाधर सुधादायिन इंद्रद्युम्न प्रसादित. निजाधर सुधादायिन इंद्रद्युम्न प्रसादित. सुभद्रालोलन व्याघ्र रामानुज नमोस्तुते. सुभद्रालोलन व्याघ्र रामानुज नमोस्तुते. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. दारु ब्रह्मंधन श्यामा प्रसिद्ध पुरुषोत्तम. विचारक यात्रादि महोत्सव विवादन. गुंडीचारथ यात्रादि महोत्सव विवादन. भक्तवत्सल वन्दे त्वां गुंडीचारथ मण्डनम्. भक्तवत्सल वन्दे त्वां गुंडीचारथ मण्डनम्. दीनहीन महानी च दयाद्रीकृत मानस. दीनहीन महानी च दयाद्रीकृत मानस. नित्य नूतन महात्म्य दर्शन चैतन्य वल्लभ. नित्य नूतन महात्म्य दर्शन चैतन्य वल्लभ. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. श्री जगन्नाथ नीलाद्री शिरो मुकुट रत्न हे. दारु ब्रह्मंधन श्यामा प्रसिद्ध पुरुषोत्तम. दारु ब्रह्मंधन श्यामा प्रसिद्ध पुरुषोत्तम. हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे, दारु गमन श्यामा प्रसीद पुरुषोत्तमा। श्री जगन्नाथ नीलाद्रि श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे भजनेचे अर्थ सांगच्या प्रयत्न करता। हे भजनेचे अर्थ इतल छंदस म्हळ्यारी हांगा इतल छंद कोण सनातन गोस्वामी महाराजान बरयल्या। ओ जगन्नाथ देवा, तू हे जगताचे नाथ जावन आशिल, तू हे जगताचे आणि पुरीचे आभूषण जावन आशिल, तू तुगेले देहाचे बण्णू हे पावसा मोडा वारी आसा। ओ देवा, मिगिल वैरी तुगेले अनुग्रह आसा। तुगेले कमल नयन इतल व्हड जावन आसा। तुगेले कुर्टारी मोत्याचे अलंकार केला। तू तुगेले भक्तांक प्रसाद दिता, ते प्रसाद अमृतावारी आसा। बलदेव देवाले सान भाव जावन आशिल, तू तुगेल भयणी सुभद्राक तू इतल चंद कोरून पळोवन घेता। रथोत्सव म्हळ्यारी भक्त जनांक भारी खुशी, कसल्या म्हळ्यारी तुगेले रथाचे अलंकार करूंक मेळता आणि ते रथ तांडूचे मेळता। तू तुगेले अनुग्रह आमगे वैरी केदनाय दवरी। श्री चैतन्य महाप्रभुले प्रितीच जावन आशिल, तू तुका हांव नमन करता। हरे कृष्ण। हरे कृष्णा माताजी, हे अर्थ भारी छंद कोण तुम्ही सांगलाय आणि ते हे माहिती तशी कीर्तन वरेना तशी माताजी भारी मेलोडियस व्हॉइस ते भारी एक तुम्ही अर्थ सांगतानाची आम्ही हांवंतू थंय वचून पावली तागेले धामा वचून पाविल वरीची केन्ना आमी कशी करता म्हळ्यार आमी अर्थ कळ्ळी कुडले आमकां ते एक फील जाता म्हळ्यार आमी ते देवाक पळयलेले वरीशी जे आमी फिलींग येता ते अर्थ कोरून आमी भजन सांगल्यार कीर्तन सांगल्यार ते देवाक भावपूर्ण जावन सांगता की आमी देवाक ते पावता म्हणून भाव लेखता असं। हरे कृष्णा, मस्त मस्त धन्यवाद माताजी। आमकां एक अवकाश दिया तुमगेले मधुर आवाज ऐकूच्याक अशी देवाले भारी लायक करून सांगला माताजी तुम्ही। हरे कृष्णा। हरे कृष्णा माताजी, पुरा देवाले तुमगेल सिनियर वैष्णवाले ब्लेसिंग्स। भजन बी तुम्ही आमकां शिकून दिलेले आहे आणि देवान दिल कंठान हे सांगचे एक सान सेवा। हरे कृष्ण। हरे कृष्णा। हरे कृष्णा। आवनी काणी सांगना म्हळ्यार कीर्तन सांगताल मस्त जन आसाची मस्त चंद करून न्हू सांगताल आसता त्यांची एक मुडार वचा आमी कीर्तनीय हाका मुखारसून वचा कीर्तन सांगू येता आसाची। जय जगन्नाथ सच्चिदानंद प्रज्ञा वागले माताजी सांगच्या येता आसाची। वासुदेव गोस्वामी त्यांनी महाराजांनी रचन केलेलं तसले जे ट्रान्सलेट करूक हांव प्रयत्न करता। वासुदेव घोष त्यांनी रचन केलेले जगन्नाथ मिश्र आणि शशीदेवीले प्रीतीच पुत्र जावन आशिल्लो ताका जय जयकारू। तीन लोकाचे जन पुरा तुगेले पादकमलाक प्रार्थना करताची देवा। नीलाचलांतू आणि नीलाचलांतू शंखचक्र गदा पद्मधारी जावन असतो। नदियाचे नगरांतू असताना संन्यासी दंड आणि कमंडलधारी जावन असाची।
पुढे देव रामचंद्र जाऊन रावणाक मारलेलास आणि देव कृष्ण जाऊन येऊन गोकुलाचे वैभव लील भारी चंद कोण केलेले अस देवानी कृष्णानी तोची कृष्ण व्रजा दಕ್ಕುನು येऊन नदियांत आईलो हंगेले भाव आणि वर्ण श्रीमती राधाराणीले घेऊन आयलीची देव गोविंद देव गौरांग जाऊन आयलस आणि हरे कृष्ण महामंत्र प्रचार करचे कतीर आयलसची वासुदेव कोश तंगेले अंतु हात जोडसून सांगता सखी घोराक तोची कृष्ण आणि तोची जगन्नाथ म्हणून सांगता सची वासुदेव गोस्वामी त्यांनी भारी चंद कोरून हे रचन केलेलं असं प्रज्ञा वागलेलता मुखारांचे माताजीले दಕ್ಕುನು ऐकूया आम्ही कीर्तन हरे कृष्ण माताजी तुम्ही सांगेतनी हरे कृष्ण ऐकत असनवे मग आवाज ऐकत असनवे सगळ्यांना वही माताजी सांगायची ओके हरे कृष्ण जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कोरे चरण वंदन जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कोरे चरण वंदन नीलाचल शंख चक्र गदा पद्मधार नदिया नगरे दंड कमंडलुका नीलाचल शंख चक्र गदा पद्मधार नदिया नगरे दंड कमंडलुका ते हो बोले पूरा बेटे रावण बधिला बोलो केरा वैभव लीला प्रकाश कोरीला ते हो बोले पूरा बेटे रावण बधिला बोलो केरा वैभव लीला प्रकाश कोरीला जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कोरे चरण वंदन जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कोरे चरण वंदन श्री राधार भावे एवे गौरावतार हरे कृष्ण नाम गौरा कोरिला प्रचार श्री राधार भावे गौरावतार हरे कृष्ण नाम गौरा कोरिला प्रचार वासुदेव घोष बोले कोरी जोड़ा हाथ जय गौरा श्री कृष्ण श्री जगन्नाथ वासुदेव घोष बोले कोरी जोड़ा हाथ जय गौरा श्री कृष्ण श्री जगन्नाथ जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कोरे चरण वंदन जय जय जगन्नाथ सच्चिदानंद त्रिभुवन कोरे चरण वंदन जगन्नाथ स्वामी नयन पथगामी नयन पथगामी भवा तुम्हें जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवा तुम्हें जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवा तुम्हें जगन्नाथ स्वामी
नयन पथगामी नयन पथगामी भवतु मे जय जगन्नाथ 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 जय बलदेवा जय सुभद्रा जय बलदेवा जय जय सुभद्रा जय बलदेवा जय सुभद्रा जय बलदेवा जय जय सुभद्रा हरे कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 कृष्ण कृष्ण माताजी मस्त भावपूर्ण जाऊन सांगली त्या पद्य कीर्तन्य भारी लायक कोण सांगला माताजी हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद अशीची एव्हरी सेशन आका कीर्तनीय करो येची म्हणून सांगून हांव निमगून घेता ते देवाल सेव मेळचेच न्हय ते पुराजना मेळनाकी ते आमकां योग असल्यार मात्र ते मेळटा म्हणून सांगून हांव आयकलेलें आसा तशीची आमकां भागवत पुराण कोंकणींतनी कितले पुरा आमकां भक्ती मार्गावरच्या वाट दाखयता आसाची आमी तांतू ಸ್ವಲ್ಪ दाव मुखारसून आयली म्हण जाल्यार आमकां ताजी रुची आनी चड चड जस्त शिवाय उणी जायना तांणी आमकां इतलाय करून एक भक्ती मार्गावरच्या प्रत्येक बिझी जावन तांणी मस्त बिझी आसताची जाल्यार आमतसले एक पतीत जावन आशिल्ले आमतसल्यांक एक तांणी वाट दाखयता आसाची भक्ती मार्गावरची कशी म्हूण सांगून तांणी मस्त सेशन्स काडताची तांतू भितरी आयलारी मस्त लाय जाता एस्पेशली जप आमी कीर्तन पुरा कडेन करूं जायना ते जप न्हय आमी ट्रॅव्हल करतना करूं आमकां इतले लायक करून चैतन्य महाप्रभून दिला की आमकां ते जप ते आमी सांगेत खंय जाल्यार सांगेत आमी काम करतना सांगेत कशी सांगेत खंयची ताका एक रिस्ट्रिक्शन म्हूण ना हे कीर्तनी जाल्यार आमी खंय जाल्यार सांगू का 4 जण कसं लेखता की म्हूण सांगून तशी जाता तशी हांव एक प्राजनल विनंती कसं करची म्हळ्यार जप एक कंपल्सरी तुम्ही एटलिस्ट 5 राउंड्स डेडिकेशन जावन कराची तुमकां ताजी रुची कळटा कशी जाता म्हूण सांग मस्त पॉझिटिव्ह एनर्जी आसा माताजी हांतू तशी हांव पुराजना रिक्वेस्ट करचें हरे कृष्णा मुखारसून वच्चा नेक्स्ट कीर्तनीय सांगू येता आसाची आमगेल मोगाज हेमापाई माताजी तांणी प्रत्येक सेशनांतू तांगेले एक मधुर आवाज आमकां दिताची ते आमकां मस्त खुशी जावचे माताजी नेक्स्ट हांव सांगता म्हूण सांगताची ते हुरूप आसता तांगेले की ते एक खुशी जावची म्हाका तांणी खंयचेच दिवची माताजी हांव आसा म्हूण सांगून ते आमी ग्रॅब करून घेवका आमकां टायम ना कोणाक आमी लेखल्यार टायम ना आमगे लेगी म्हणटाचे आमी बट ते आमी यूज करून घेवचे आसता ते टायमार आमकां ते एक मेळचे एक अंतू आमी घेवका ते तांगेले दाखोवन ते सेव करचे मेळटा
कुडले आम्ही जायत म्हणून सांगून घेवचे हें करका तशी आनी आमगेल वरीच आनी वरलेल्यांकय आमी तांगेल तांकांय घेवन मुखार आसून वचा म्हणून सांगताची हेमाबाई माताजीक स्वागत करता असं त्यांनी चंदन चर्चित नीला त्या विषयीचा कीर्तनी सांगू येता असाची जयदेव गोस्वामी ತಂಗೆಲ್ಲೆ गीत ಗೋವಿಂದದಕ್ಕೂನು सांगता असाची हरे कृष्ण हेमाबाई माताजी स्वागत असं हरे कृष्णा सगळ्यांक नमस्कार जगन्नाथ देवा वंदन कोरनु हांव जयदेव गोस्वामी यांनी बरयलेले गीत गोविंदम हेंतुले 4th भजन चंदन चर्चित नील कलेवर सांगचे प्रयत्न करता। चंदन चर्चित नील कलेवर पीतवसन वनमाली केली चलन मणि कुंडल मंडित गंडयुग स्मितशाली हरि हरि मुग्ध वधूनि करे विलासिनी विलसती केली परे तीन पयोधर भार बरेण हरि परिरभ्य सरागम गोपवधुर अनुगायति काचित उदांचित पंचम रागम कापि विलास विलोल विलोचन खेलन जनित मनोजम ध्यायति मुग्ध वधू अधिकम मधुसूदन वदन सरोजम कापि कपोलतले मिलिता लपितुं किमपि श्रुति मूले चारु चुचुम्बनितं भवति दयितं पुलकैर अनुकूले केली कला कुतुकेन चकाचित मुम यमुना वनकूले मंजुळ वंजुळ कुंजगतं विचकर्ण करेण दुकूले करतल ताल तरल वलयावली कलितन कलस्वन वंशे रास रसे सह नृत्य परा हरिणा युवती प्रशंसे श्लिषति कामपि चुम्बति कामपि रमयति रामा पश्यति सस्मित चारुतरा अपराम अनुगच्छति वामाम श्लिषति कामपि चुम्बति कामपि रमयति रामाम पश्यति सस्मित चारुतरा अपरामनुगच्छति वामाम श्री जयदेव भणितमद्भुत केशव केलि रहस्यम वृंदावन विपिने ललितम वितनोतु शुभानि यशस्वम वितनोतु शुभानि यशस्वम चंदन चर्चित नील कलेवर पीतवसन वनमाली
केली चलन मणि कुंडल मंडित गंडयुग स्फित शाली हरिह मुग्ध वधूनि करे विलासिनी विलसती केली परे विलासिनी विलसती केली परे विलासिनी विलसती केली परे. जय जगन्नाथ. याचे अर्थ सांगचे प्रयत्न करता. एकाच पॅरांतू सांगताची विलासिनी राधाक सांगताच की पितांबर धारण केलेले आपणाल्या तमा श्यामलंग अंगांतू चंदन लेपन करता केली विलासांतू तल्लीन जाऊन श्रीकृष्ण या वृंदावनांतू मुग्ध जाऊन आशिले तशीची गोप्यावटू आनंदित जाऊन विहार करत असता. ह्याजेन श्रीकृष्णाला दोन्ही कान कुंडल हलताची शोभून अद्भुत जाऊन दिसताची मधुमय विलासाचे मुलक तेगेले मुखम मंडल अद्भुत माधव्य प्रकट करता. दोन्हींतू सांगताची सखी पळे ही एकली गोपिका आपणाले हृदय श्रीकृष्णाल मनांत घालू गाढ प्रीतीने सदृढ जाऊन आलिंगन करता तेगेल वटू पंचम स्वराने पद सांगतस. तिनून सांगताची सखी सांगता की श्रीकृष्ण कशी आपणाल वदनांतू शृंगार रस भोरनू चंचल जावनू चंचल डोळ्यानं कुटील दृष्टीनं कामनी अंगाले मदांतू मदन विकार उत्पन्न करता तशीच ही एक वरांगना सखी हेगेल वदन कमलांतू मकरंद पिवचे अभिलाषा पावनू श्रीकृष्णाल ध्यान करत असो. चारींतू सांगताच की पळे एकली गोपिका आपणाले प्राणवल्लभ श्रीकृष्णाला कानांतू गुट्टारी कसनकी रहस्य सांगता. कृष्ण तिगेल सरस अभिप्राय घेऊन रोमांचित जाता. रोमांचित झालेल कृष्ण पळवणू या रसिका नायिकेक आपणाल मनोभिष्ट पूर्ण करची खातीर अनुकूल संदर्भ प्राप्त करून तेगेल निडल तिगेल पाय लागची तशी करता. पानसांतू सांगताची सखी सांगत असं यमुना तीरारी मनोहर नम्रतेच गोपी एकांत समय पळवून कामरसवर्तीनी झालेल्या तसले एक क्रीडा कौतुक कला कौतुहारी गोपीले दोन्ही वस्त्र कृष्ण आपणाल दोन्ही हाताने तांडिता. तशी सांचन तू सांगताची हाताच्या चपाळे निमित्त चंचल जाऊन अशील कांकण पुराई वेणुगोपाल नादाचे स्वरावटू जाऊन अद्भुत सोर उत्पन्न करता. ते ऐकून श्रीहरी रास रसांतू आनंदित जाऊन नृत्य मग्न जाता अशी संदर्भ कवी ओघळचित कै. सातांच्या अध्याय सांगताची शृंगार रसाचे आशंतू श्रीकृष्ण खंचे श्रीक आलिंगन करतकी प्रीत करतकी मधुर स्मित सुदाले अवलोकन करतकी तशीच तो केलो गोपिकाल मागशी वता आणि केलो गोपिकांक पळयत असता. आठांच्या पॅरांत सांगताची श्री जयदेव गोस्वामी रचित केलेले अद्भुत मंगलमय जाऊन असले हे पद सकाळांक यशसा कारण जावो शुभ जावो. हे शुभ गीत वृंदावनाचे विपिन विहारांतू श्री राधावटू केलेले विलास परीक्षणेचे आणि श्री राधाकृष्णाल कामक्रीडे रस संदर्भ सांगता. तशीच हे गीत वनविहार करताना मस्त रीतीरी खुशी दिता अशी कडेर सांगताची. जय जगन्नाथ. हरी बोल माताजी. मायक दिलींच माताजी. सुंदर जाऊन ट्रान्सलेशन केला माताजी. आजी जगन्नाथ पुरा सपोर्ट सिस्टम असं माताजी हंगा पुरा जण तुम्ही सपोर्ट सिस्टम असं मत स्ट्रॉंग असंगा ना माताजी आम्ही काय ना हावंतू कसले ना त्या विषयारी पळरी कितले चंद आजी भारी खुश जावन शापोरो देवाक कितले चंद कोण वर्णन केला म्हणरी ते लीला तांगे रासलीलाचे ते भारी चंद जाला माताजी. हरी बोल भारी चंद जाला. मस्त मस्त धन्यवाद माताजी. प्रतिपंत आमक एक संकीर्तन करून आमका एक अशीच एक लाईव्ह ट्रान्सलेशन दियाची आणि आमची गेल्यान भारी खुशीर जावन
भावपूर्ण जाऊन सांगला ओके आणि ट्रान्सलेशन आहे तशीची मस्त एक क्लोज म्हळ्यार भारी खुशी जाली म्हाका सांगूक कळना ते वर्ड ना भारी लायक जाला माताजी हरी बोल मस्त मस्त धन्यवाद माताजी मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तन सांगच्या येता आसाची आमगेल प्रभुजी हिज ग्रेस माधवचरण प्रभुजी सांगच्या येता आसाची त्यांनी आता आमशीदा जगन्नाथपुरी कवरता की म्हणते नमून त्यांनी प्रति पण ते मका त्यांनी संकीर्तन करताना देवालय वचून पावैलवरी जाता तशीची आता सांगच्या येता आसाची जगन्नाथ अष्टकम कदाचित कालिंदिनी आदिशंकराचार्य त्यांनी रचन केलेले संस्कृतार आसा तशी तांगेर मुखाराविंद ऐकूया आम्ही पुराजन हरे कृष्ण प्रभुजी स्वागत असत तुमका हरे कृष्ण हरे कृष्णा माताजी हरे कृष्ण आईचे हे गुरुवाराचे भजन संध्या कार्यक्रमात आयले सर्वांक मगेले दंडवत प्रणाम असा आणि तुमगेले आशीर्वाद असल्यारी आज येऊ या जगन्नाथ अष्टकम सांगच्याक प्रयत्न करता हरे कृष्ण हे जगन्नाथ अष्टकम श्रीपाद शंकराचार्याने त्यांना जगन्नाथ पुरीक भेट दिल्ली आशिल्ली त्यांना हे जगन्नाथाला दर्शन घेऊन त्यांनी जगन्नाथ अष्टकम बरयल्लें आसा आणि चैतन्य महाप्रभू बी जगन्नाथपुरीक फर्स्ट आयिल्ले तवळी त्यांनी हे जगन्नाथ अष्टकमचे पठन केल्लें आसा ಅಂತೂ ಸಂಗಿಲಸ್ಕಿ ಮಾರಿ ಕೆಲವು ವೇಳೆ ಕೃಷ್ಣ ಜಗನ್ನಾಥನೇ ಕೃಷ್ಣ ಕಸಲೆ ಅಂತೂ ಹೇನ भेदना स्वयं कृष्ण छांग जगन्नाथ रूपार बशिल आसाची तेन्ना कृष्ण तांगेली कोळाल घेवन यमुना तटात एक कुंज वनांत जावन जोरजोरांत बासुरी वाजयत ग्वाल बालांक गोपी लोकांक आपयता आणि थंय असल एक संदर्भ दिसता की मारी ते ग्वाल बाल आणि गोपी ते कमलाचे फुलान मने तांगेल ते सुंदर रूपाचे भगवंत ताजे संतोष पावताचे तांगेल दर्शन घेवन आणि भगवंताले दर्शन घेवन ते ग्वाल बाल आणि गोपिया आनंदित जाताची हांगा सांगेलस की ते एक कमला फुलांतू कमला फुलाचे ते मोवाचे स्वाद घेवचे खातीर कशी मोवा मूस भिरत उरता तशीची कृष्ण थंय दिसता आशिल्लो आणि ते कृष्णाक लक्ष्मी ईश्वरू ब्रह्मा गणपती सर्व तांगेल चरणाची पूजा करताची तसले भगवंत मगेले दर्शनाचे दृष्टी दर्शनाचे एक वस्तू जावन उरो म्हूण हांगा प्रार्थना करता आसाची दुसरे श्लोकांतू भगवंताले लेफ्ट हातांतू दावे हातांतू कोळेलू आणि तांगेल मातेरी नविलाचे गिरी धारण केले आणि तांगेल कमरेक तांगेल कुर्टाक तांणी रेशमेचे वस्त्र धारण केले आणि तांणी तिरुची नोट मारताच पळय कशी एक तोळ्याचे एक कोणेन तुलान ते ग्वाल बालांक गोपी लोकांक दृष्ट पळयत आसाची आणि तांगेले दर्शन मगेले हे दोळ्याचे एक वस्तू जावो म्हणून प्रार्थना करता आसाची हे महासागराचे अद्भुत हे भांगराचे नीलाचल पर्वताचे वैरी तांगेले अर्मनेंतू तांणी सुभद्रा आणि बलभद्र तांगेल भाव बलभद्र आणि भयणी सुभद्रा बरोबर तांणी विराजमान आसाची आणि सर्व भौतिक संसारांत पडले भक्तांक तांकां सेवा करचे अवकाश दिवता आसाची तसले भगवंत मगेले दर्शनाची वस्तू जावो
म्हणून हांगा प्रार्थना करता आसच. भगवंत जगन्नाथ हे करुणाचे सागर आसाची आणि तांगेल ते मोड तसले तांगेल ते सुंदर वर्ण फर्स्ट जो केन्नाच प्रभुपाद सांगता आशिल्ले फर्स्ट पावसाची वारी मोड येता ताका घनश्याम म्हणताची ते मोडाचे कलर भगवंतालो श्याम वर्णके आणि तसले कलराचे सुंदर भगवंत ते लक्ष्मी आणि सरस्वतीक आनंद देवचे ते जगन्नाथ आणि तांगेल ते सुंदर मुख कळंक रहित एक पूर्ण कमलाचे फुलान मने असा आणि मस्त देवी देवता लोक तांगेल पूज करताच्यानी मस्त उपनिषदांतू शास्त्रांतू तागेले महिमे बदल सांगील असा तसले भगवंत मगील दर्शनाचे वस्त जाव म्हणून प्रार्थना केली असा. आणि पांचवे अंतू भगवान जगन्नाथ रथयात्रेंतू रथांत बशिलतावळी तांगेले हेज्जे हेज्जेक ब्राह्मण लोक हडोड प्रार्थना करतायत आणि स्तोत्र पठन करतायची त्यांना भगवंताक तांगेल वैरी करुणे आणि तांगेल वैरी भगवंत तांगेले कृपा कटाक्ष देताच आणि ते स्तोत्र ऐकून भगवंत आनंदित जाताच. हे करुणा सागर सर्व जगताचे एक मित्रा नमने असायचे आणि ते भगवंत मगिले दर्शनाचे पात्र जावो दर्शनात वस्तू जावो म्हणून हांगा प्रार्थना करता असायचे. आणि हे भगवंत ब्रह्माले मुकुट आभरण आणि तांगेले डोळे पूर्ण फुल्लिले कमलाचे दळा नमने असा आणि तांगे ते नीलाचल पर्वतावर तांणी निवास करताची आणि तांगेल चरण अनंत देवाले माते वैरी तांगेल चरण दवरले असा. भगवान जगन्नाथ तांगेल प्रीतीचे हास्य हांगा दिता असाची आणि तांणी एकदम थंड कुंडाचे उदकान म्हणजे राधाराणीले देहाचे आलिंगन घेता असायची आणि तांतू आनंद घेता असायची. तसल भगवंत मगील दर्शनाचे वस्तू जावो म्हणून प्रार्थना करता असायची. हाव कसले राज्याक जावो भांगराक जावो माणिक्या जावो संपत्तीक जावो प्रार्थना करना आणि खंयचेच पुरुष सुंदर स्त्रीक इच्छे केले म्हणे हाव ते इच्छे करना आणि भगवंताले हे ईश्वर आणि स्वतः ईश्वर भगवंताले हे जगन्नाथाले नामस्मरण करत असतात. तसले भगवंत निरंतर मगिले दृष्टीचे वस्तू जाणूरो म्हणून प्रार्थना करता असायचे. आणि उट्टू देव त्यांक निर्माण केले सुरपती आणि यादवपती यदू वंशाचे प्रभू हे महासागराचे महापापांतुलाना नाश कर पाप नाश करून मका हे महासागरातुलान बाहेर काढ आणि स्वयं जगन्नाथ सोनू तांगेले चरणाचे आश्रय सोनू आणि कसले हे जगांतू ना म्हणले हे खचित हे तसल भगवंत मगेल दर्शनाचे वस्तू जावो म्हणून शंकराचार्य प्रार्थना करताच. हरे कृष्ण. जगन्नाथाष्टकं पुण्यं यः पठेत् प्रयतः शुचिः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति.
जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। कदाचित कालिंदी तट विपिन संगीत करहो। कदाचित कालिंदी तट विपिन संगीत करहो। मुदा वीरि नारी वदन कमल सद मधुप। मुदा वीरि नारी वदन कमल सद मधुप। रमा शंभु ब्रह्मामर पति गणेशार्चित पदो। रमा शंभु ब्रह्मामर पति गणेशार्चित पदो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। भुजे सव्ये वेणुं शिर शिशिखि पिछं कटितटे। भुजे सव्ये वेणुं शिर शिशिखि पिछं कटितटे। दुकूलं नित्रान्ते सह चरिकटाक्षं विदधते। दुकूलं नेत्रान्ते सह चरिकटाक्षं विदधते। सदा श्रीमद्वृन्दावना वसति लीला परिचयो। सदा श्रीमद्वृन्दावना वसति लीला परिचयो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। महाम्भोधिस्थिरे कना करुचिरे नीलशिखरे। महाम्भोधिस्थिरे कना करुचिरे नीलशिखरे। वसन् प्रासदान्त सह बलभद्रेण बलिना। वसन् प्रासदान्त सह बलभद्रेण बलिना। सुभद्रा मध्यस्थ सकलसुरले सेवावसरदो। सुभद्रा मध्यस्थ सकलसुर सेवावसरदो। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे। कृपा पारवारा सज जलद श्रेणी रुचिरो। कृपा पारवारा सज जलद श्रेणी रुचिरो।
रमावाणी रामास्फुर अमल पंकेरुवमुख रमावाणी रामास्फुर अमल पंकेरुवमुख सुरेंद्रैराराध्य श्रुति गणशिखा गीत चरितो सुरेंद्रैराराध्य श्रुति गणशिखा गीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे रथारूढो गच्छन् पथि मिलित बुधेव पटलै रथारूढो गच्छन् पथि मिलित भूदेव पटलै स्तुति प्रादुर्भावं प्रति पदमुपाकर्ण सदय स्तुति प्रादुर्भावं प्रति पदमुपाकर्ण सदय दया सिन्धुर्बन्धु सक जग प्रभू तुम म्यूटर असती सिंधु सुतया जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे परब्रह्म पीड कुवलय दळोतु फुल्ल नयनो परब्रह्म पीड कुवलय दळोतु फुल्ल नयनो निवासी नीलाद्रोनि चरणोऽनंत शिरसी निवासी नीलाद्रोनि चरणोऽनंत शिरसी रसानंदी राधा रसर सवपुरालिंगन सुखो रसानंदी राधा सर सवपुरालिंगन सुखो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे नवैयाची नवैयाचे राज्यं न च कनकमाणिक्य विभवम् नवैयाचे राज्यं न च कनकमाणिक्य विभवम् नयाचे हम रम्यां सख
जनकाम्यं वरवधूं नयाचेयं रम्यां सख जनकाम्यं वरवधूं सदा काले काले प्रमाथपति न गीत चरितो सदा काले काले प्रमाथपति न गीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे हरत्वं संसारं द्रुत तरं सरं सुरपते हरत्वं संसारं द्रुत तरं सारं सुरपते हरत्वं पापानं वित तिमपरां यादवपते हरत्वं पापानं वित तिमपरां यादवपते अहो दीनिनाते निहित चरणुनिश्चितमिदम् अहो दीनानाथे निहित चरणुनिश्चितमिदम् जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे ती जगन्नाथ अष्टकम की जय। हरे कृष्ण प्रभूजी, मस्त मस्त हरे धन्यवाद. तुमगेल सुमधुर आवाजारी आमकां संकीर्तन ऐकूत तशी भाग्य दिल्ले. तशेंची जगन्नाथ रथयात्रे ಬಗ್ಗೆ थोडे एक सांगू जातलो प्रभूजी. हा हरे कृष्णा. का मध्ये मध्ये कॉल येत आशिल्ले म्हणून थोडं हे जायत डिस्टर्ब जायत. जगन्नाथ पुरींतू भगवंत ते जगन्नाथ मंदिरांतू विराजमान असताची ते एक द्वारका नगरी म्हणून आम्ही ताका सांगित आणि थंच्यान भगवंत रथार बसून वर्षा 1 पंते 9 दिवसाक तांणी गुंडीच्या मंदिरांतू येऊन राबताचे. ते गुंडीच्या मंदिर म्हळ्यार स्वयं वृंदावन म्हणून हांगा सांगिल्लें आसा. आणि भगवंत द्वारकेन तुलान मथुरान तुलान वृंदावनान तुलान केन्ना मथुरा आयले, मथुरान तुलान द्वारका गेले. ताजे नंतर 1 पंते ब्रजवासींक कृष्ण हांगा समुद्राक तटारी मेळताच. ग्रहणाच्या वेळार सर्व भगवंताल नाव घेत जप करताची, नामस्मरण करताची सर्व समुद्रा तटारी एकत्रित जलतना भगवंताक व्रजवासी लोक पळयताची. तांगेल ते आभूषण, तांगेल ते रथ आणि पळून तांकां दिसता होच आमगेले कृष्ण वे म्हणून तांकां दिसता. कसल्याक म्हळ्यार तेन्ना ते द्वारकाचे राजा आशिल्ले आसताचे आणि द्वारका नरेश कृष्णाक पळोवन तांकां अशें दिसता की होच आमगेले कृष्ण वे म्हणून तांकां दिसता. आणि तांकां
तो कृष्ण नाका आशिल्लो, तांकां वृंदावनांत आशिल्लो कृष्ण, सिंपल कृष्ण, मोर मुकुट धारण करून हातांत बासुरी घेवन ग्वालांक गोचारण करता आशिल्लो कृष्ण, माकन कृष्ण, तो तांकां जावंक आशिल्लो. पण हांगा येयले भितर तांकां उठूची दुसरो कृष्ण दिसचा लागलो. तेन्ना ते कृष्ण प्रेमाने तांगेल हृदयांत एक रथ तयार करून तांणी ते कृष्णाक थंयच्यान तांणी रथयात्रा तांणी स्टार्ट केल्ली. कृष्णाक तांणी तांगेल ते वृंदावनाचे कृष्णाक तांणी तांगेल वृंदावनांत येवचे खातीर तांणी ताणत्याची रथांत बसून तांगेल हृदयांत तांणी रथ निर्माण करून ही तांगेली फर्स्ट रथयात्रा तांगेल मनांत तांणी केलेली. आता हांगा कृष्ण आमकां गुत आसा कृष्णाल हे रूप कशे आयले, जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा हे आमी द्वारका लिलेनाची हे तांगेल रूप जे आयिल्ले आसा. तांगेल वृंदावनाचे लीला ऐकत ऐकत तांगेल ते हात पाय उठूची भितर वचून आनंद विभोर जावन तांणी व्हड तांगेल दोळे भायर आयले आणि हात उठूची भितर गेले. कितले तांकां आनंद जावच्या पुरो तांगेल ते शरीराचे अंग मेल्ट जावन भितर वताचे मारी तांगेल कितले आनंद तांकां जावच्या पुरो म्हण आमी विचार करीत. तसले आनंदमय जागेर तांणी रथयात्रेची वेळी वता आसाची म्हण आमी पळयताची भगवंत जगन्नाथ रथार बसका जाल्यार ते पंडा लोक तांकां कशी हाडताची ते जगन्नाथाक वयर. कितले तांणी ते प्रेमाचे नशेंत उरताची जगन्नाथ. हांव आतां राधाराणी मेळच्या वता आसा, हांव ग्वाल बालांक मेळच्या वता आसा, वृंदावना वता आसा म्हण ते खुशीन तांणी एकदम भाव विभोर जाल्ले उरतात. तेन्ना ताजे खातीर हे रथयात्रेंत कोणीच येवन भगवंताल दर्शन घेतल्यार आणि भगवंताल ते व्हड दोळे उठ्ठो लोकांक भगवंत पळयता त्या दोळ्यान आणि भगवंत आमगेले मनांत कसली इच्छा आसा ती तथास्तु म्हणून ते आमकां हे करता. कसल्याक मारी तो इतलो प्रेमान तसके मारी कोणाकची ना म्हणचे ताका मन येना. त्या टायमार तो खुशीन आसली जावं कोणीची कोणाकची कसलेपण दिवच्याक तयार उरताची, एकदम खुश जालता वळी. तशीच भगवंत एकदम खुश जालता वळी तागेले ते योग्यत बी पळयना कसन योग्य आस की हो योग्य ना. तो एकदम खुश जाल्लो आसा. तो उठ्ठो लोकांक प्रेम दान करता येता. ताजे खातीर हजारो लोक ते रथयात्रेंत एक पंत भगवंताल ते दर्शन घेवचे खातीर येताच आणि रथ ताणचे खातीर येताच. आणि प्रभुपाद केन्नाची जगन्नाथपुरी गेल्यार सांगतशिले थंय भयंकर रिस्ट्रिक्शन आशिल्ले तेन्ना प्रभुपादाच्या टायमार. तेन्ना प्रभुपाद सांगतशिले हे जगन्नाथ आसाचे, हे केवल पुरीचे नात नाशिन, हे जगन्नाथ. जगन्नाथ म्हळ्यार कसले ताजे अर्थ तुम्ही विंगड करता आसाचे, लोकांक अवकाश दिनाशिना. जगन्नाथ म्हळ्यार पुरा जगाचे नात. हे खाली पुरीचे नात म्हणून तांकां एक तांगेल ते हे पोजिशन कमी करनाकात तुम्ही जगन्नाथाले. केवल पुरीचे नात मारी तांकां बाक्याचे नात कोणा पुरा जगाचेच नात ते. आणि सर्व तांगेले दास आसाची. जगांत जितले कितले बी प्राणी आसाची ते तांगेले दास आसाचे आणि ते सर्वाले स्वामी आसाचे आणि सर्वांक हक्क आसा तांगेले सेव करचे म्हणून प्रभुपाद तांकां सांगतशिले. आणि भगवंत कितले दयालू की मारी कोणीची भगवंताक मेळच्या वतना देवस्थाना वतना जलकीची आणि कोणाकच देवस्थाना वचच्याक अवकाश मेळना जाल्यारीची भगवंत स्वतः भायर येवन तांकां दर्शन दिताच रथयात्रेच्या वेळेर. आणि ते आमी पळयता. कितले लोकांक देवस्थाना वचच्या जायना, दर्शन घेवचे जायना, तसले लोकांक भायर येवन दर्शन दिताच. आणि ते रथयात्रेंत भगवंत वृंदावना वता आसाची ते भावांत भगवंत खंयचे परिस्थितींत खंयचे कितले पाप केले लोक असले की तांकां भगवंत
जे तांगेल पापांतुलान मुक्ती दिताची कसल्याक म्हळ्यार तांणी ते एक खुशीचे अंत आशिल्ले निमित्त तांणी कितलेची पाप केले लोकांक बी केवल ते रतार बशिल्ले भगवंताल दर्शन आनी तांगेल पाप सर्व नष्ट जाता म्हण आमी समजून घेविता. आणि आजी जगन्नाथाले स्तुती केल्ली आसा लोकांना आणि 20 तारीख जगन्नाथ रथ यात्रा जाल्ली आसा. मस्त लोक वचून भिवच्या पुरो जगन्नाथ रथ यात्रेक आणि सुमार लोकांना जगन्नाथ रथ यात्रा अटेंड बी करच्या पुरो. आणखीन जगन्नाथ रथ यात्रा चालू आसा अजून जाल्ली ना. एव्हरी संडे आता 1-2-3 संडे कंटिन्यू खंय ना खंय रथ यात्रा चालू उरताली. हांगा गोवर्धनिक विलेजान तो 25 तारखेक आसा. कोणाक मेसेज मेळना जाल्यार तांणी वचचे आसला वचित आणि सर्वांक इन्विटेशन आसा. अशीच भगवंताले खंय आमकां चान्स मेळ्ळे प्रभुपादान एक व्यवस्था करून दवरल्या की पुट्टू लोकांक ओरिसाक वचून रथ अटेंड करचे जायना आणि गेल्ले की जे थंय रथाचे रस्सीक धरच्याक चान्स ना. कसल्याक मारी 25-30 लाख लोक एक ठिकाणी येताच मारी कोणाक थंय राबच्याक बी जाग ना आणि एक पण राबलो म्हळ्यार थंयच्यान सांजेर वरी ते जागे वयला हालच्याक जायना तसल परिस्थिती. ताजे खातीर ओट्टू लोकांक थंय वचचे जायना. ताजे खातीर प्रभुपादान एक अशी व्यवस्था केल्या की प्रत्येक गांवांत तुची जगन्नाथ रथ यात्रा करचे तसले एक आमकां अवकाश प्राप्त करून दिल्या आणि ताजे निमित्त आमकां खंयच वचून आमी जगन्नाथ रथ यात्रा अटेंड करीत आणि भगवंताले कृपा पात्र जावीत. हरे कृष्णा. आज सर्वांनी मस्त चंद करून भजन आणि सांगितलं असा आणि अर्थ बी चंद करून सांगितलं असा. एक भजन तरी भारी क्लिष्ट असाची तरी सुद्धा हांव म्हाका भजन जगन्नाथ भजन सांग म्हळ्यार हांव सोदच्या लागेल खंयचे भजन सांगची म्हण. कसल्याक मारी जास्ती भजन नाची जगन्नाथ वैरी आणि ऑलरेडी सुमार भजन ऑलरेडी घेतलेले असायची लोकांनी खंयचे म्हणचे हांव ताकाची विचार केलो की जगन्नाथ अष्टक मातशें सांगया. सुमार दिवस जाले हांव जगन्नाथ अष्टक म्हणले नाशिल्ले. ते एक मागच्या हे मेळताले सेव करचे अवकाश मेळताले म्हणून सांगले. हरे कृष्णा. कसले चुकल्यार क्षम कर का. हरे कृष्ण प्रभुजी. हरे मस्त मस्त धन्यवाद. भारी चंद कोरनु फास्ट टाइम पुरा नरेट केला तुम्ही. मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी. अशी प्रति कीर्तन येवन सेशन येवन आमकां तुमगेल मुखाराविंदांनी विंदांतो आमकां कीर्तन आयकूत तशें करता म्हणून हांव निमगून घेता. थोडे अनाउन्समेंट